पहिला धडा परिमेय व अपरिमेय संख्या यामधलं आपण परिमेय संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या ते याच्या आधी शिकलो होतो। आता आपल्याला परिमेय संख्यामधील क्रमसंबंध शिकायचा आहे। क्रमसंबंध म्हणजेच लहान मोठेपणा, क्रम कसा आहे त्याचा लहान मोठेपणा आपल्याला शिकायचा आहे। आपण याच्या आधी संख्या रेषा पाहिली होती। संख्या रेषावर मध्यभागी काय असतं 0, उजव्या बाजूला धन म्हणजे पॉझिटिव्ह नंबर आणि डाव्या बाजूला निगेटिव्ह म्हणजे ऋण संख्या। शून्याच्या डाव्या बाजूला ऋण संख्या आणि शून्याच्या उजव्या बाजूला धन संख्या। आता याच्यामध्ये क्रमसंबंध ठरवताना म्हणजे कोण मोठा आणि कोण लहान ठरवताना तुम्ही पाहाल जसं जसं आपण उजवीकडे जाऊ तशा तशा संख्या मोठ्या असतात आणि जी संख्या डावीकडची आहे ती लहान असते। आता 1 आणि 2 या जर संख्या मी घेतल्या तर याच्यात उजवीकडे कोण आहे 2 आहे आणि डावीकडे कोण आहे 1 आहे, म्हणजे 1 2 ही 1 पेक्षा कशी मोठी संख्या आहे। जसं जसं तिकडच्या बाजूला जाऊ उजव्या बाजूला तशा तशा संख्या मोठ्या होतात आणि जसं जसं डाव्या बाजूला जाऊ तशा संख्या लहान होतात। आता याच्यामध्ये तुम्हाला ऋण 2 संख्या असतील, -3 आणि -2। आपल्याला माहिती 3 ही 2 पेक्षा मोठी आहे, पण जेव्हा तिच्या मागे वजाचं चिन्ह लागतं तेव्हा जितकी संख्या मोठी असते ऋणामधली ती सगळ्यात लहान असते, म्हणून -3 हे लहान आहेत कारण ती डावीकडे आणि ही उजवीकडे। या दोघांमध्ये उजव्या हातालाही आणि डाव्या हातालाही, म्हणून उजव्या हाताला कोण आहे ऋण 2, म्हणून ऋण 2 ही ऋण 3 पेक्षा मोठी संख्या आहे। आता हे दाखवत असताना ऋण 2 आणि ऋण 3 यांच्यात क्रमसंबंधासाठी तुम्हाला इथे चौकोन येतो। याच्यामध्ये कोणतं चिन्ह दाखवायचं हे तुम्हाला कळलं पाहिजे। जेव्हा मोठ्या संख्येकडे आपण चिन्ह दाखवतो तेव्हा उघडं तोंड जे असतं ते मोठ्याकडे, हे जे चिन्ह आहे याच्यातलं उघडं तोंड कोणतं आहे हे उघडं तोंड कोणाकडे असतं मोठ्या संख्येकडे आणि हे टोक जे असतं ते लहान संख्येकडे। असं जर मी लिहिलं तर याच्यामध्ये काय येईल ऋण 3 इकडं आणि ऋण 2 इकडं, मोठी जी आहे ती तोंडाकडे आणि टोकाकडे जी आहे ती छोटी संख्या। या पद्धतीने तुम्हाला हे चिन्ह वापरायचे। म्हणून मोठ्या संख्येकडे नेहमी उघडं तोंड ठेवायचे आणि छोट्या संख्येकडे टोक येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे। आता मग याच्यामध्ये तुम्हाला मी संख्या रेषेवरून सांगितलं, संख्या रेषा नसली तरी आपल्याला ते ठरवता आलं पाहिजे। आता याच्यातलं उदाहरण जर मी घेतलं तर याच्यावरची तुम्हाला 1.2 मध्ये उदाहरण आहे की 7 - 5, त्याच्यानंतर 4 3, त्याच्यानंतर तिसरं गणित 0 2 0 -5। आता मला याच्यामधला क्रमसंबंध ठरवायचा आहे। क्रमसंबंध ठरवताना लहान कोण आणि मोठं कोण। पहिल्या याच्यात दोन्ही ऋण संख्या आहेत, सगळ्यात मोठी कोण आहे 7 आहे, म्हणजे ही सगळ्यात छोटी संख्या झाली। ऋणाचं चिन्ह मागे लागले की जेवढी मोठी तेवढी ती लहान होते, म्हणून याच्यामध्ये ऋण 7 आणि ऋण 5 याच्यामध्ये लहान कोण आहे ऋण 7 लहान आहे आणि ऋण 5 मोठे आहे, म्हणून उघडं तोंड कुठे वापरलं मी ऋण 5 कडे। 4 आणि 3 याच्यामध्ये कोण मोठं आहे दोन्ही धन संख्या आहेत त्याच्यामुळे याच्यात 4 मोठी। 0 आणि 2 याच्यामध्ये कोण मोठा आहे 2 मोठे आहेत म्हणून 2 कडे तोंड। 0 आणि ऋण 5, ऋण संख्या नेहमी शून्यापेक्षा लहान असते, ऋण संख्या नेहमी शून्यापेक्षा लहान असते, म्हणून ऋण 5 ही काय आहे लहान आहे आणि इथं 0 मोठा आहे। एक धन एक ऋण असेल 4 आणि -2 असतील। आता याच्यामध्ये 4 ही मोठी संख्या आहे आणि ऋण 2 ही लहान संख्या आहे, म्हणून मोठ्या संख्येकडे उघडत। या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय क्रमसंबंध ठरवायचा आहे। इथे जे असतो तो चौकोन येतो याच्यात तुम्हाला ते व्यवस्थित चिन्ह लिहायचं आहे। आता हे झालं साध्या संख्यांच्या। आता जर का परिमेय संख्या, परिमेय संख्या आपल्याला माहिती या सुद्धा परिमेय होत्या, पण परिमेय म्हणजे अपूर्णांकातले आपण पाहिले 2/3 आणि 5/4। आता या दोन संख्या आहेत, यांचे छेद वेगवेगळे, सगळं वेगवेगळं आहे। मग याच्यातलं कोण मोठा आणि कोण लहान हे मला लवकर सांगता आलं पाहिजे। मग याच्यासाठी काय करायचंय, आता मला एक आकडा पटकन 4 ही 2 पेक्षा मोठी आहे, 5 ही 3 पेक्षा मोठी हे सगळं सांगता येतं, पण 2/3 मोठे का 5/4 मोठे हे आपल्याला कळत नाही। मग यावेळेस काय करायचे तुम्हाला लहान मोठेपणा ठरवताना काय करायचं आहे तिरपा गुणाकार करायचा आहे। 2चा आणि 4चा किती येतो तो पहिला गुणाकार 2चा आणि 4चा, 4 दुनी 8 आणि 5 त्रिक 15 हे असे लिहून घ्यायचे। पहिल्यांदा गुणाकार नेहमी याच बाजूने करायचं मग इकडे जायचं।
पहिल्यांदा असाच गुणाकार करायचा. 4 दुनी 8 आणि 3 पाची 15. आता या दोघांमध्ये कोण मोठे हे आपल्याला पटकन सांगता येतं. 8 मोठे का 15 मोठे, म्हणून 15 कडे उघडं तोंड. इथं जे चिन्ह लिहिलंय तेच चिन्ह या दोघांमध्ये मांडायचे. आले लक्षात? खाली जे चिन्ह आलं तेच वर जशाला तसं मांडायचं. आता हे मला कळालं. दुसरं लिहिलंय -2 वजा 5 आणि 7/5. आता -2 आणि हे 5 -10 -5 आणि -7 5 7 35. दोघांपैकी एकालाच वजाचं चिन्ह म्हणून गुणाकाराला पण आले. तर -10 आणि -35 याच्यात कोण लहान आणि कोण मोठं आहे? जेवढी संख्या मोठी तिच्या मागे ऋणाचं चिन्ह असेल, जेवढी संख्या मोठी ती लहान, म्हणून -35 हे लहान आहे आणि -10 हे मोठे, म्हणून ह्याच्यात जे चिन्ह आहे तेच या अपूर्णांकात देऊन टाका. अशा पद्धतीने तुम्हाला अपूर्णांकाचे लहान मोठेपणा हे ठरवायचा आहे. याच्या पुढचं जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला संख्या या दशांश रूपात लिहायच्या. परिमेय संख्या दशांश रूपात लिहिणे. हे सगळं मी तुम्हाला फोटो पाठवणार आहे, त्याच्यात तुम्ही लिहून घ्यायचं. संख्या दशांश रूपात लिहिणे. आता दशांश रूपात लिहिणे म्हणजे काय करायचं? तुम्हाला दिले उदाहरण 511. मग आता आपल्याला नेहमी आपण जसं पहिली दुसरी चौथी पासून भागाकार शिकलो तसा पद्धतीने आपल्याला भागाकार करायचा आहे. भागाकार कोणाने करायचा? 11ने करायचा. कोणाला भाग द्यायचा आहे? 5ला. ज्याला वरच्याला भाग द्यायचा आहे तो आतमध्ये लिहायचा, ज्याने भाग द्यायचा आहे तो खालचा बाहेर लिहायचा. तर 11ने 5ला भाग जातो का? नाही. 5 ही लहान संख्या आहे म्हणून इथं द्यायचं 0 आणि दशांश. एकदा का इथे दशांश दिलं की मला याच्यावर 0 घ्यायची मुभा असते, स्वातंत्र्य असतं. मग हे किती झाले आता? 50 झाले. मग 11चा पाडा म्हणायचा. 11 चोक 44. 50 मधून 44 गेले, किती राहिले? 6 राहिले. पुन्हा याच्यावर 0 घ्यायचा. आता एकदा दशांश दिलं की मला आपोआप 0 घेता येतं, प्रत्येक वेळेस दशांश लिहायची गरज नाही. 11 पाची 55. पुन्हा 5 राहिले, पुन्हा 50 येणार, पुन्हा 11 चोक 44. हे चालूच राहणार. तुम्ही कितीही केलं तरी हा भागाकार संपणारा नाही. मला फक्त 2 दशांश स्थळ येईपर्यंत, म्हणजे दशांशानंतर 2 आकडे येईपर्यंत भागाकार करायचा आहे. म्हणून 511ला दशांशात कसं लिहितात? 0.454. हे जे उत्तर आहे ते लिहायचं. 2 दशांश स्थळापर्यंत लिहिलं तरी उत्तर बरोबर आहे. याला म्हणायचं संख्या दशांश रूपात लिहायच्या. साधा आपला जसा चौथी पाचवीला आपण भागाकार करतो तो तसा फक्त भागाकार करायचा आहे दशांशाचा, कारण भाग न जातो म्हणूनच तिथं दशांश येतं. आणि कधी कधी दशांश येणार पण नाही. सरळ भाग गेला तर सरळ लिहायचे. आले लक्षात? जेव्हा भाग जातो, समजा 30 असेल, 30/6 असेल, 6 पंचे 30. आता याला दशांशात कसं लिहायचं? तर आपण काय करायचं? जे उत्तर आलं ते 5 जशाला तसं, आणि दशांश पुढे 0 लिहिलं तरी चालतं. त्याच्यात काहीच नाहीये. 0 म्हणजे काही नाहीये, म्हणून 5.0 म्हणजेच 5 असतं. पण त्यांनी दशांश रूपात लिहा म्हणले म्हणून आपण पुढे दशांश लिहिलं. जर नाही आलं तर, आणि भागाकार जर दशांशात आला तर तो जसा तसा मांडायचा. याला म्हणायचं परिमेय संख्या दशांश रूपात लिहिणे. पहिल्या धड्यामध्ये तुम्हाला एवढंच महत्त्वाचं आहे. परिमेय संख्या संख्या रेषेवर दाखवणे, परिमेय संख्यांचा लहान मोठेपणा ठरवणे आणि परिमेय संख्या दशांश रूपात लिहिणे. इथे तुमचा पहिला धडा संपतो. मी याचे उदाहरण, सगळे उदाहरण संग्रह जे आहे त्याचे फोटो पाठवते. हा व्हिडिओ फक्त समजण्यासाठी तुम्हाला दिलेला आहे.